इफ अ पीस ऑफ मेटल और सेमी कंडक्टर कैरिंग अ करंट आई इज प्लेस्ड इन अ ट्रांसवर्स मैग्नेटिक फील्ड बी अ पोटेंशियल डिफरेंस इज प्रोड्यूस्ड इन अ डायरेक्शन नॉर्मल टू बोथ करंट एंड द मैग्नेटिक फील्ड दिस फिनोमिनन इज नोन एज द हॉल इफेक्ट एंड जनरेटेड वोल्टेज इज कॉल्ड द हॉल वोल्टेज. Okay, she is correct now. We'll explain this figure now. What is in this figure? Anyone? आपल्याला पहिला डेफिनेशन लिहून घेतले ना. स्टेटमेंट इज रिटन लास्ट टाइम. स्टेटमेंट ऑफ हॉल इफेक्ट इज रिटन. येस सर. ओके, नंतर आपल्याला फिगरचं एक्सप्लेनेशन लिहायचं, नंतर डेरिवेशन घ्यायचं. कोण सांगतंय ह्या फिगरचं एक्सप्लेनेशन काय आहे? चार पॉइंट मध्ये सांगायचं, पहिला दुसरा तिसरा चौथा असे चार पॉइंट मध्ये. कोण सांगतंय? पीस ऑफ सेमी कंडक्टर घेतलाय. कुठला सेमी कंडक्टर घेतलाय आपण? विच टाईप ऑफ सेमी कंडक्टर? हेअर पी टाईप ऑफ सेमी कंडक्टर. लेंथ किती आहे? एल. एल विथ द लेंथ आहे. विड्थ किती आहे? डब्ल्यू. डब्ल्यू किती आहे? लेंथ कुठल्या ऍक्सिसला आहे? ओ ओके. पोटेन्शियल डिफरन्स आपण कुठे अप्लाय केलंय? हा, वी इज अप्लाइड बिटवीन दीज टू फेसेस. हे एक फेस आहे, ही एक आहे, म्हणजे हा पॉइंट कुठे जोडलेला आहे? पॉझिटिव्ह टर्मिनल. एव्हरी वन प्लीज म्यूट. ओके, वी इज अप्लाइड पोटेन्शियल डिफरन्स. हा, वी इज अप्लाइड दिस. इथून आपण एक पॉइंट काढलाय, हा पॉझिटिव्हला जोडलेला आहे. ओके, दिस टर्मिनल, दिस पॉइंट इज कनेक्टेड टू नेगेटिव्ह टर्मिनल ऑफ बॅटरी. मीन्स वी इज अप्लाइड अलॉंग इट्स लेंथ. म्हणजे दिस होल्स आर दी चार्ज कॅरियर. दिस होल्स मीन्स इन पी टाईप सेमी कंडक्टर होल्स आर दी चार्ज कॅरियर. दिस होल्स दे आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स कुठल्या टर्मिनल? अट्रॅक्ट होतील होल्स. हा, होल्स आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स निगेटिव्ह टर्मिनल. म्हणजे निगेटिव्ह टर्मिनल म्हणजे होल्स कोणत्या दिशेने मूव्ह होणार आहे? होल्स आर मूव्हिंग अलॉंग विच ऍक्सिस? एक्स ऍक्सिस. म्हणजे करंट इज ऑल्सो फ्लोइंग अलॉंग विच ऍक्सिस? एक्स ऍक्सिस. करंट पण एक्स दिशेने फ्लो होते, कारण होल्स दे आर मूव्हिंग अलॉंग एक्स ऍक्सिस. करंट इज ऑल्सो फ्लोइंग अलॉंग एक्स ऍक्सिस. ठीक आहे. देन बी इज अप्लाइड. बी इज अप्लाय. होल्स दे आर मूव्हिंग अलॉंग एक्स ऍक्सिस. डायरेक्शन ऑफ होल्स. Holes, they are moving along x-axis, positive direction of x-axis. Current is also flowing along x-axis. Okay. Then B is applied. Which direction? B is applied along? Magnetic field. Kutla dishane apply kele apun? Z direction. Okay, upward means B is applied along Z direction. Due to application of B, current kutla dishane flow hote ho? Current is flowing along x-axis. Okay, current is flowing along x-axis. This direction of current I. Current I. And B is applied along Z direction. Okay, B is up. This is direction of current. And here I have B chi disha. B is flowing along. B is along Z direction. Okay, then due to this application of B, Lorentz force is developed. What is the direction of Lorentz force? Negative direction of y. Opposite to y-axis. Negative direction of y-axis. Y-axis. Okay, negative direction of y-axis. This direction. Okay, negative y-axis. And due to this B, due to this Lorentz force FL, okay, this is the FL. Due to this FL, this holes instead of moving along which axis? X axis. Instead of moving along x axis, they are deflected, and these deflected holes collect on the surface. This positive charge, Priyanka, power, please. Yes sir. Mute. Holes, they are deflected along which direction? Y-axis. And these holes, they are collected on the surface. Means positive charge or positive potential is built up on the surface, EM. At the same time, electrons are deflected in opposite direction, and here negative charge or negative potential
is built up on the surface n. Means potential difference Vh is developed between these two surfaces m and n. Okay, first we'll write these two four points. Statement is written. Okay, right. Then first point, in p-type semiconductor, when potential difference is applied in p-type semiconductor, when potential difference is applied across its ends in p-type semiconductor, potential difference is applied across its ends, across its ends, the current I flows along x-axis. डायग्राम काढले का? डायग्राम कंप्लीट केलेला आहे. डायग्राम च्या खाली डायग्राम अगोदर एक स्टेटमेंट लिहिलं आपण हॉल इफेक्टचं, बरोबर आहे. नंतर डायग्राम काय झाली, ठीक आहे. डायग्राम नंतर डायग्रामचे चार पॉइंट लिहायचे एक्सप्लेनेशन आणि नंतर डेरिवेशन. लक्षात, स्टेटमेंट, फिगर, फिगरचं एक्सप्लेनेशन आणि डेरिवेशन असे पॉइंट यायला पाहिजेत. पहिला आपला स्टेटमेंट झालाय, फिगर झाले, आता फिगरचं एक्सप्लेनेशन चालू आहे. पहिला पॉइंट काय लिहिला, पोटेन्शियल डिफरन्स व्ही इज अप्लाइड वेन अ पोटेन्शियल डिफरन्स इज अप्लाइड अक्रॉस इट्स एंड्स, द करंट आय फ्लोज अलॉन्ग एक्स ऍक्सिस. करंट आय फ्लोज अलॉन्ग एक्स ऍक्सिस. ओके, म्हणजे हा पॉइंट कवर केला. इथं पोटेन्शियल डिफरन्स अप्लाय केलं आहे आपण इथून, दिस इज व्ही इज अप्लाइड बिटवीन दीज टू सर्फेसेस. ड्यू टू अप्लिकेशन ऑफ दिस पोटेन्शियल डिफरन्स व्ही, करंट इज फ्लोइंग अलॉन्ग एक्स ऍक्सिस. या दिशेने काय होत आहे, करंट फ्लो होत आहे. दिस इज पॉइंट नंबर वन इज रिटन. देन पॉइंट नंबर टू, मॅग्नेटिक फील्ड बी अप्लाइड अलॉन्ग द झेड ऍक्सिस. म्हणजे हा पॉइंट केला, दिस इज बी. बी इज अप्लाइड अलॉन्ग इट्स थिकनेस. थिकनेस म्हणजे कोणत्या दिशेने बी अप्लाय केलं आहे आपण, झेड डायरेक्शन. ओके, करंट कोणत्या दिशेने फ्लो होत आहे, करंट इज फ्लोइंग अलॉन्ग एक्स ऍक्सिस. बी इज अप्लाइड अलॉन्ग द झेड डायरेक्शन. ठीक आहे, सेकंड पॉइंट इज रिटर्न. मॅग्नेटिक फील्ड बी अप्लाइड अलॉन्ग द झेड डायरेक्शन. ठीक आहे, देन थर्ड पॉइंट, under the influence of B, each hole, under the influence of B, each hole experience FL means the Lorentz force due to magnetic field. Under the influence of B, each hole experience FL means force due to magnetic field. This force displaces holes along y-axis. This force displaces holes along y-axis. This force displaces holes along y-axis such that surface N collects negative charge.
काय सांगितलं आपण, दिस इज अ करंट, ओके, डायरेक्शन ऑफ करंट, करंट ह्या दिशेने फ्लो होत आहे, करंट इज फ्लोइंग अलॉन्ग एक्स ऍक्सिस, करंट इज फ्लोइंग अलॉन्ग एक्स ऍक्सिस, देन बी इज अप्लाइड अलॉन्ग बी, दिस इज डायरेक्शन ऑफ करंट, करंट इज फ्लोइंग अलॉन्ग एक्स ऍक्सिस, बी इज अप्लाइड अलॉन्ग जे डायरेक्शन, ड्यू टू दिस बी लॉरेंस फोर्स इज डेव्हलप्ड एफ एल, अँड ड्यू टू दिस लॉरेंस फोर्स दिस होल्स इज इनिशियली दे आर मूव्हिंग अलॉन्ग एक्स ऍक्सिस, दिस होल्स दे आर डिफ्लेक्टेड अँड दिस डिफ्लेक्टेड होल्स कलेक्ट ऑन दिस सर्फेस, मीन्स हियर पॉझिटिव चार्ज इज बिल्ट अप ऑन दिस सर्फेस एम अँड निगेटिव्ह चार्ज ऑन निगेटिव्ह पोटेन्शियल इज बिल्ट अप ऑन दिस सर्फेस एन, ओके, दिस पॉईंट इज रिटन नाव, ओके, देन राईट अ ट्रान्सवर्स पोटेन्शियल डिफरन्स, अ ट्रान्सवर्स पोटेन्शियल डिफरन्स इज डेव्हलप्ड, अ ट्रान्सवर्स पोटेन्शियल डिफरन्स इज डेव्हलप्ड बिटवीन द फेसेस, ट्रान्सवर्स पोटेन्शियल डिफरन्स इज डेव्हलप्ड, अ ट्रान्सवर्स पोटेन्शियल डिफरन्स इज प्रोड्युस्ड म्हणा बिटवीन द फेसेस एम अँड एन, ट्रान्सवर्स पोटेन्शियल डिफरन्स इज प्रोड्युस्ड बिटवीन द फेसेस एम अँड एन, इट इज कॉल्ड, इट इज कॉल्ड हॉल व्होल्टेज, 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 एज अ रिझल्ट हॉल फील्ड इज प्रोड्युस्ड, एज अ रिझल्ट हॉल फील्ड इज प्रोड्युस्ड अलॉन्ग वाय ऍक्सिस, हॉल फील्ड इज प्रोड्युस्ड अलॉन्ग पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस, हॉल फील्ड इज प्रोड्युस्ड अलॉन्ग पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस, विच इट्स मीनिंग इज लाईक दिस, हियर पॉझिटिव्ह चार्ज ऑर पॉझिटिव्ह पोटेन्शियल इज बिल्ट अप ऑन दिस सर्फेस, पॉझिटिव्ह चार्ज इज बिल्ट अप ऑन दिस सर्फेस, अँड हियर पॉझिटिव्ह चार्ज इज बिल्ट अप ऑन दिस सर्फेस एम, निगेटिव्ह चार्ज ऑर निगेटिव्ह पोटेन्शियल इज बिल्ट अप ऑन दिस सर्फेस एन, ऑन दिस सर्फेस एन दिस हॉल व्होल्टेज व्ही एच इज डेव्हलप्ड इन बिटवीन दीज टू सर्फेसेस एम अँड एन, ओके, एम अँड एन मीन्स अलॉन्ग हॉल व्होल्टेज व्ही एच इज डेव्हलप्ड इन बिटवीन द टू सर्फेसेस एम अँड एन, दिस हॉल व्होल्टेज व्ही एच इज डेव्हलप्ड अलॉन्ग इट्स विड्थ, दिस इज डायरेक्शन ऑफ हॉल फील्ड ई एच, ओके, डायरेक्शन ऑफ हॉल फील्ड ई एच, ई एच इज अलॉन्ग पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस, ई एच इज अलॉन्ग पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस मीन्स फ्रॉम पॉझिटिव्ह पोटेन्शियल टू दी निगेटिव्ह पोटेन्शियल, फ्रॉम पॉझिटिव्ह पोटेन्शियल टू दी निगेटिव्ह पोटेन्शियल, पॉझिटिव्ह पोटेन्शियल इज बिल्ट अप ऑन दी सर्फेस एम, निगेटिव्ह पोटेन्शियल इज बिल्ट अप ऑन दी सर्फेस एन, मीन्स हॉल फील्ड इज डेव्हलप्ड, डायरेक्शन ऑफ हॉल फील्ड इज फ्रॉम सर्फेस एम टू एन, मीन्स अलॉन्ग दी विड्थ ऑफ दिस सेमी कंडक्टर, कोण सांगते ई एच ची व्हॅल्यू, ई एच कसं काढणार हॉल फील्ड, एनी वन, इलेक्ट्रिक फील्डचे युनिट काय असते वो, हा एनी वन, व्हॉट इज इलेक्ट्रिक फील्ड ई, व्हॉट इज युनिट ऑफ इलेक्ट्रिक फील्ड ई, कोण सांगते, हा एनी वन, त्याच्यावरून आपल्याला ई एच काढता येईल, ए वन ऐकायला तर येते का, हॅलो, हा वैष्णवी रोल नंबर टू, यस नो काहीतरी, प्रियांका रोल नंबर 33, यस सर, हां ईचं युनिट सांगा, इलेक्ट्रिक फील्डचं युनिट, व्हॉट इज युनिट ऑफ इलेक्ट्रिक फील्ड सर, केल्विन, अरे इलेक्ट्रिक फील्ड विचारतोय मी, इलेक्ट्रिक फील्ड, इलेक्ट्रिक फील्ड चं युनिट विचारतोय मी, इलेक्ट्रिक फील्ड, हा इलेक्ट्रिक फील्ड ई इज इक्वल टू काय सांगणार, हा इलेक्ट्रिक फील्ड ई इज इक्वल टू, कोण सांगताय, आय डोंट नो सर, डोंट नो सर, युनिट इज टेस्ला,
नहीं, वोल्ट पर मीटर, वोल्ट पर मीटर, दिस इज यूनिट ऑफ इलेक्ट्रिक फील्ड इज वोल्ट पर मीटर. आता हॉल फील्ड काढायचं आपल्याला ईएच. हां कोण सांगणार ईएच कसं काढणार? ईएच, हां यूनिट ऑफ इलेक्ट्रिक फील्ड इज हां वोल्ट पर मीटर, देन हाउ इट इज कॅल्क्युलेटेड ईएच. पीएच आहे हॉल फील्ड कुठल्या दिशेने तयार झाले? वीडच्या दिशेने. हां व्हॉट इज यूनिट ऑफ हॉल फील्ड? होल्ट अपॉन विड्थ ऑफ सेमीकंडक्टर. ओके होल्ट अपॉन विड्थ ऑफ मीन्स ई एच इज इक्वल टू, ई एच इज इक्वल टू, हां होल्ट म्हणजे काय आलं? हॉल व्होल्टेज व्ही एच अपॉन हां डब्ल्यू, डब्ल्यू विड्थ ऑफ सेमीकंडक्टर, डब्ल्यू. ओके विड्थ ऑफ सेमीकंडक्टर दॅट इज व्ही एच अपॉन डब्ल्यू आलं. ठीक आहे. देन ड्यू टू फोर्स, ड्यू टू हॉल फील्ड, लॉरेन्स फोर्स कोणत्या दिशेने तयार झाले? व्हॉट इज डायरेक्शन ऑफ लॉरेन्स फोर्स? डायरेक्शन ऑफ हॉल फील्ड पॉझिटिव्ह पोटेन्शियल टू द निगेटिव्ह पोटेन्शियल, म्हणजे कुठून येणार आहे? ह्या दिशेने येणार आहे. म्हणजे विच एक्सिस? दिस इज हॉल फील्ड. हा हॅलो दिस फोर्स ड्यू टू हॉल फील्ड अपोजेस द फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड. लॉरेन्स फोर्सला अपोज करतं ह्याच्या फोर्स, म्हणजे ह्या दिशेने फोर्स ड्यू टू हॉल फील्ड इज इन दिस डायरेक्शन. ओके इन दिस डायरेक्शन. दिस इज फोर्स ड्यू टू हॉल फील्ड, एफ ऑफ ई एच, ई एच. ओके एफ ऑफ ई एच म्हणजे फोर्स ड्यू टू हॉल फील्ड इज एफ ऑफ ई एच येणार आहे. हे दोन्ही जे लॉरेन्स फोर्स आहे ते कुठल्या दिशेने आहे? निगेटिव्ह वाय ऍक्सिस, निगेटिव्ह वाय ऍक्सिस. दिस इज लॉरेन्स फोर्स अँड फोर्स निगेटिव्ह वाय ऍक्सिस. दिस इज लॉरेन्स फोर्स इज अलॉंग निगेटिव्ह वाय ऍक्सिस. दिस इज लॉरेन्स फोर्स एफ एल. त्याच्यामुळे हे होल्स इकडे डिफ्लेक्ट झालेत. डिफ्लेक्ट झालेले होल्स आहेत त्याला अपोज कोण करत आहे? फोर्स ड्यू टू हां इलेक्ट्रिक फील्ड, फोर्स ड्यू टू हॉल फील्ड एफ ऑफ ई एच. हे काय करतंय? ह्याला अपोज करतंय. म्हणजे दिस लॉरेन्स फोर्स इज कॅन्सल्ड बाय द फोर्स ड्यू टू हॉल फील्ड. देन वन्स अगेन दिस होल्स स्टार्ट्स मूव्हिंग अलॉंग एक्स ऍक्सिस. लक्षात येत आहे काय म्हणतोय मी? पहिल्यांदा काय केलं आपण? कुठलं फील्ड अप्लाय केलं? बी अप्लाय केलं. अजून एकदा रिपीट करू. पहिल्यांदा कुठलं फील्ड अप्लाय केलं आपण? बी अप्लाय केलं. बीमुळे कुठलं फोर्स तयार झालंय? व हां ड्यू टू बी लॉरेन्स फोर्स. ओके त्या लॉरेन्स फोर्समुळं होल्स कुठल्या दिशेने डिफ्लेक्ट झाले? लॉरेन्स फोर्स ड्यू टू दिस लॉरेन्स फोर्स निगेटिव्ह दिशेने. ओके दे आर मूव्हिंग निगेटिव्ह लाईक दिस. दिस इज लॉरेन्स फोर्स. ड्यू टू दिस लॉरेन्स फोर्स दिस होल्स आर डिफ्लेक्टेड अलॉंग निगेटिव्ह वाय ऍक्सिस. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह चार्ज इथं बिल्डअप झाला. इथं कुठला चार्ज बिल्डअप झाला? निगेटिव्ह चार्ज बिल्डअप झाला. म्हणजे कुठलं व्होल्टेज तयार झालं? हां हॉल व्होल्टेज तयार झालं. बरोबर आहे का? हॉल व्होल्टेज, हॉल व्होल्टेज, हॉल व्होल्टेजमुळे कुठलं फील्ड तयार झालं? हॉल फील्ड तयार झालं. हॉल फील्ड तयार. ओके हॉल फील्ड ई एच तयार झाला. ई एच ची दिशा कुठली आहे? पॉझिटिव्ह पोटेन्शियल टू दी निगेटिव्ह पोटेन्शियल, म्हणजे वायच्या दिशेने. बरोबर आहे. वायच्या दिशेने हॉल फील्ड तयार झाले. ह्या हॉल फील्डमुळे हां कुठलं फोर्स ऍक्ट होत आहे? फोर्स ड्यू टू हॉल फील्ड या दिशेने. ओके फोर्स ड्यू टू हॉल फील्ड ह्या दिशेने फोर्स ड्यू टू हॉल फील्ड झाला. याला म्हणतो फोर्स ड्यू टू हॉल फील्ड. आणि ही दोन फोर्सेस एकमेकाला कॅन्सल करतात, लॉरेन्स फोर्स आणि फोर्स ड्यू टू हॉल फील्ड. त्यावेळेस हे होल्स कुठल्या दिशेने मूव्ह होतात? हां दे स्टार्ट्स मूव्हिंग अलॉंग विच ऍक्सिस? पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ x axis. Are you getting? Holes are moving along positive direction of x axis. Means next step is, कोण सांगतंय मला एकदा एकदा हेच सगळं एक्सप्लेनेशन पुन्हा एकदा? Anyone? First B is applied. Magnetic field B is applied. Due to this B, which force is acting? Lorentz force is acting. Y axis. Due to this Lorentz force, holes are collected, means these holes are deflected, holes are deflected and they are collected on the surface M. Here, this hall voltage is produced. Kutun kuta dala? Force due to hall voltage is produced, which is directed along the y-axis.
okay. Lorentz force and force due to Hall effect cancel each other, and again the holes start moving along. Start moving along positive direction of y-axis. Positive direction of y-axis. Okay, here this any pona holes move. Okay, at this point we'll write it now. Okay, this magnetic field B, these force are written. Right, the condition of equilibrium. Right, next step. The condition of equilibrium will be reached. ट्रांसवर्स पोटेंशियल डिफरेंस इज प्रोड्यूस्ड बिटवीन द टू सर्फेसेस एम एन एन, इट इज कॉल्ड एज हॉल वोल्टेज, एज अ रिजल्ट हॉल फील्ड इज प्रोड्यूस्ड. बरोबर आहे ना, लिहिले ना हे? यस सर, लिहिले. ओके, यस सर, लिहिले. नेक्स्ट राइट इट. द कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम विल बी रीच्ड व्हेन, the condition of equilibrium will be reached when the condition of equilibrium will be reached when the force due to the condition of equilibrium will be reached when condition ka conduction adala कंडक्शन है, कंडक्शन नहीं है. करेक्ट इट. द कंडीशन ऑफ इक्विलिब्रियम, कंडीशन ऑफ इक्विलिब्रियम, द कंडीशन ऑफ इक्विलिब्रियम कंडीशन ऑफ इक्विलिब्रियम विल बी रीच्ड when the condition of equilibrium will be reached when the force due to Hall field balances the force due to Hall field balances the force due to Hall field balances the force due to magnetic field force due to Hall field balances the force due to magnetic field. Right, equation number 1, f of eh is equal to f of l. Right, equation number 1. ओके, हे दोन फोर्सेस, फोर्स ड्यू टू हॉल फील्ड आणि हे दुसरं कुठलं फोर्स आहे, फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड, इट इज कॉल्ड ॲज लॉरेन्स फोर्स. आपण आपल्याला काय काढायचं आहे, पहिल्यांदा एफ ऑफ ई एचची व्हॅल्यू काढायची, नंतर एफ ऑफ एलची व्हॅल्यू काढायची, दोन्ही इक्वेशन 1 मध्ये भरायचे. पहिल्यांदा राईट इट. नेक्स्ट लाईन, दी फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड ई एच, फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड ई एच, द फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड ई एच, f of eh is equal to the force due to electric field eh, f of eh is equal to e into eh. E means charge of electron or charge of hole, and eh means Hall field. Kon sante, what is value of eh? Eh value kya hai wo? What is eh? V upon width. ओके, विड्थ का घेतली आपण इथे, विड्थ का घेतली, वाय विड्थ इज टेकन, वाय लेंथ इज नॉट टेकन, केव्हा थिकनेस का घेतली नाही आपण? बिकॉज ते विड्थच्या अलॉंग आहे. कोणतं काय विड्थच्या अलॉंग आहे? कुठलं व्होल्टेज? हॉल व्होल्टेज. हॉल व्होल्टेज कसं आहे? अलॉंग इट्स विड्थ आहे. ओके, हॉल व्होल्टेज इज अलॉंग इट्स विड्थ आहे, त्याच्यामुळे आपण डब्ल्यू घेतलाय. ओके, फोर्स ड्यू टू हॉल फील्ड इज इक्वल टू ई इंटू व्ही एच अपॉन डब्ल्यू. Equation number 2, force due to Hall field is equal to E is equal to f of eh is equal to E into VH upon W. हा पार्ट काढला, लेफ्ट हँड साइड जाळी काढून आपण, आपल्याला काय काढायचं आहे, पुन्हा लॉरेन्स फोर्स काढायचा आहे. ओके, इथपर्यंत झालंय कम्प्लीट. इक्वेशन नंबर 2 इज रिटन. यस सर. नेक्स्ट, यस सर, द फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड बी,
हे इक्वेशन कसं आलं कोण सांगताय का? एफ ऑफ एल इज इक्वल टू ई व्ही डी इनटू बी. एक वन मिनिट प्लीज लिसन. इन ट्वेल्थ हे चार्ज क्यू असे एक फिगर होते बारावीत. चार्ज क्यू हे सगळे दे आर मूव्हिंग अलॉंग दिस डायरेक्शन विथ वेलॉसिटी व्ही डी. व्ही डी ना मूव होते थे. ओके बी अप्लाय करतोय आपण. बी इज अप्लाइड इन दिस डायरेक्शन बी. मॅग्नेटिक फील्ड बी. हा अँगल थीटा आहे. ओके हा अँगल थीटा आहे आणि ही दिस इज द लॉरेन्स फोर्स एफ आय. हा हे कसं लिहिलं तर बारावीत कोण सांगतंय? अशी फिगर होती बारावीत. हां कोण सांगतंय? एनी वन? एफ एल इज इक्वल टू अशी फिगर तर होती का? वन सेकंड, एक मिनिट लक्ष द्या. दीज आर दी चार्ज कॅरियर्स. ओके दी चार्ज कॅरियर्स दे आर मूव्हिंग. चार्ज कॅरियर्स दे आर मूव्हिंग विथ वेलॉसिटी व्ही. दीज आर दी चार्ज कॅरियर्स दे आर मूव्हिंग विथ वेलॉसिटी व्ही डी अलॉंग दिस डायरेक्शन. ह्या दिशेने मूव्ह होत आहे. त्यांचा चार्ज क्यू आहे. बी अप्लाय केलं आहे आपण. थीटा बी द अँगल बिटवीन डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड अँड वेलॉसिटी व्ही डी. देन लॉरेन्स फोर्स इज डेव्हलप्ड. एफ एल इज इक्वल टू हाऊ इट इज कॅल्क्युलेटेड. कुणीतरी एकाने नवीन नाही आहे. काय इक्वेशन होतं हे? फिगर होती तर का? येस ऑर नो? पहिल्यांदा येस ऑर नो. होती का नव्हती? क्यू बी द चार्ज. हां वी बार क्रॉस हां बी बार. बरोबर आहे का? येस सर. बरोबर आहे का? असं होतं का? क्यू विथ द चार्ज, बी म्हणजे वेलॉसिटी, बी म्हणजे मॅग्नेटिक फील्ड, दोन्ही मधला अँगल थीटा आहे. लॉरेन्स फोर्स एफ एल इज इक्वल टू क्यू इंटू व्ही बार क्रॉस बी बार. देअरफोर लॉरेन्स फोर्स एफ एल इज इक्वल टू कोण सांगतंय? क्यू हा व्ही व्ही साइन थीटा. व्ही बी साइन थीटा साइन थीटा थीटा. आता त्या ह्या केसमध्ये आपल्याला अप्लाय करायचं आहे लॉरेन्स फोर्स. जर बी इज अप्लाइड अलॉंग हा these holes, they are moving along x-axis. Okay? Holes are moving along x-axis. Yeah, this is holes move hota with velocity vd. Okay, holes are moving along x-axis with velocity vd. B is applied along which direction? Huh? Z-direction. B is applied along z-direction. Okay? This is the theta. Theta. Theta is the angle between? Theta kiti hai ho? 90 degree. Theta is 90 degree. This is direction of B. Then this is direction of Lorentz force F R. Please mute yourself. थोडा अलर्ट राहत जावा, डिस्टर्ब होत आहे. व्ही डी मीन्स होल्स दे आर मूव्हिंग. ई विथ द चार्ज ऑफ द होल्स. ई विथ द चार्ज ऑफ द होल्स. दिस होल्स दे आर मूव्हिंग अलॉन्ग. होल्स आर मूव्हिंग विथ वेलॉसिटी व्ही डी along x-axis. Then B is applied along z-direction. Then Lorentz force is developed. What is this Lorentz force? F L is equal to. Kasa sangnar? E with the charge here. F L is equal to. F L is equal to. F L is equal to. E with the charge mandla apun. VD manje kaya ahe ho? Velocity of holes. Holes kutla dishani mo hota hai? Which direction? X-axis. बरोबर आहे का? B apply केले. B कुठे apply केले? आपण कोणत्या दिशेने apply केले? Z direction. Z direction. Therefore, FL is equal to E V D B into sin 90. किती येणार आहे? 91 आलं. म्हणजे काय आलं? FL is equal to orange force. FL is equal to E V D B येणार आहे. Okay, E V D into B. Therefore, FL is equal to E B into value of V D. This current density V D is written. V D is equal to J upon P E. Kita parant lihle? Sagrani? Write it first. This equation is written. Force due to electric field is written. Equation number 2 is written. Then write equation number 3. Force due to magnetic field is equal to E V D into B. Therefore, FL is equal to EB into VD. Value of VD is equal to J upon PE. Value of VD is J upon PE. Hey, kasa alam hai tae?
VD is equal to J upon PE. Okay, we know that current I is equal to current density J is equal to I by A. Current density J is equal to I upon A. Therefore, J is equal to current is equal to P I value ka yanara hai P E A into VD upon A. A ekmekala cancel dhala. Mhanje VD ka yala? VD is equal to J upon PE. Lakshat yete? Current chi value, current density mhanje kay aste current upon I upon A, cross sectional area A. I ची वैल्यू लिहिली पी ई ए इंटू व्ही डी. करंट ची वैल्यू लिहिली पी ई ए इंटू व्ही डी. पी म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ होल्स, ई विथ चार्ज ऑफ होल, व्ही डी म्हणजे वेलॉसिटी ऑफ होल्स अपॉन ए. ए कॅन्सल झालं, देअरफोर जे इज इक्वल टू पी ई इंटू व्ही डी. देअरफोर व्ही डी इज इक्वल टू जे अपॉन पी ई. ओके, व्ही डी इज इक्वल टू जे अपॉन पी ई. देअरफोर फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड इज इक्वल टू ई बी इंटू जे अपॉन पी ई. राईट दिस इक्वेशन. रिटर्न इक्वेशन थ्री इज रिटर्न. येस ऑर नो प्लीज? Yes, sir. Okay. Yes, sir. Okay. Then put equation 2 and 3 in equation number 1. Put equation 2 and 3 in equation number 1. What is equation 2? What is equation number 2? FEH is equal to EVH upon W. EVH upon W. Okay. EVH upon W is equal to. What is equation 3? FL is equal to E into J upon PE. E cancel होणार आहे. E cancel झालं, W इकडे ट्रान्सफर करा. VH is equal to काय येणार आहे? VH is equal to B. VH is equal to here. JBW upon VH is equal to here. JBW upon P into E. PE. JBW upon P into E. VH is equal to J. J म्हणजे काय आहे? What is J? Current density. Current density. B म्हणजे काय आहे? मॅग्नेटिक फील्ड. W काय आहे? W आहे. आणि P म्हणजे काय आहे? पी काय आहे? कॉन्सन्ट्रेशन ऑफ होल्स. होल्स. आणि E काय आहे? चार्ज ऑफ होल्स. ओके, चार्ज ऑफ होल्स. ओके, एव्हरी वन प्लीज पुट युअर अटेंडन्स. And a unit of J, what is unit of J? Kon sangta hai? Current density is a unit. Current density is a unit. J is equal to kai matlai mi ita baga. Ita hai baga J is equal to. I upon A. I upon A. Manje current density is unit kai ala? What is unit of current density? Ampere meter square. Ampere per meter square. B is unit kai hai? Magnetic field. B. B unit of B. Volt per meter. Okay, ampere per meter square kasha chala? B cha kasha chala? Tesla. Magnetic field in Tesla. Okay? Okay, mi Tesla sangitla tumhi nahi mhanla. Magnetic field mhanla maga mi kay vicharla tumhala? Voltage electric field. Kay vichartoy mi? मॅग्नेटिक फील्ड विचारतोय. मग कधी इलेक्ट्रिक फील्ड युनिट व्होल्ट पर मीटर असतंय. बीच युनिट काय असतंय? हो, टेस्ला किंवा वेबर पर मीटर स्क्वेअर. विडचं युनिट काय आहे? विडथ. विडचं युनिट काय आहे? मीटर. मीटर. विडचं युनिट मीटर आहे. करंट डेन्सिटीचं काय आहे? पीचं. कॅरियर कॉन्सन्ट्रेशन, कॉन्सन्ट्रेशन ऑफ होल्स पर मीटर क्यूब. आणि ईचं काय आहे? कुलोम. प्रत्येक गोष्टीचं युनिट. आणि इकडे होल्टचं काय असणार आहे? व्होल्टेजचं काय असणार आहे? हॉल व्होल्टेजचं व्होल्ट. ठीक आहे. आता एकदा कोण सांगतोय सगळ्याचे युनिट? हॉल व्होल्टेज व्हीएच. व्होल्ट. करंट डेन्सिटीचं युनिट
एम्पियर पर मीटर स्क्वायर एम्पियर एम्पियर पर मीटर स्क्वायर फील्ड चे युनिट काय आहे टेस्ला विड्थ चे युनिट काय आहे मीटर मीटर एंड कॅरियर कॉन्सेप्ट मींस कॉन्सन्ट्रेशन ऑफ फोर्स मीटर पर मीटर वन अपॉन मीटर क्यूब मीटर क्यूब पर मीटर क्यूब ईच युनिट काय आहे कोलम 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 वन्स अगेन हियर द कंडिशन ऑफ वन्स अगेन विल रिवाइज हियर कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम विल बी रीच्ड फोर्स ड्यू टू हॉल फील्ड बैलेंसेस द फोर्स ड्यू टू मैग्नेटिक फील्ड पहिल्यांदा आपण हॉल फील्ड काढलं हॉल फील्ड कसं काढलं हॉल फील्ड इज इक्वल टू ई इंटू ई एच बरोबर आहे का ई इंटू ई एच ई एच ची व्हॅल्यू किती काय काय घेतली आपण हा व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ ई एच म्हणजे काय हॉल व्होल्टेज आहे डब्ल्यू म्हणजे काय आहे नंतर काय काढलं फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड हे कसं काढलं फोर्स ड्यू टू मॅग्नेटिक फील्ड ओके चार्ज कॅरियर्स हे होल्स आहेत होल्स या दिशेने मूव होत आहेत यू विथ ई विथ द चार्ज ऑफ होल्स दे आर मुव्हिंग विथ व्हेलॉसिटी व्ही डी नंतर आपण बी अप्लाय केलंय बी कोणत्या दिशेने अप्लाय केलंय हा बी इज अप्लाइड अलॉंग होल्स आर मूव्हिंग अलॉंग ओके होल्स आर मूव्हिंग अलॉंग एक्स ऍक्सिस लॉरेन्स फोर्स एफ एल दॅट एफ एल इज इक्वल टू काय लिहिलं ई व्ही डी इन टू बी बरोबर आहे का ई व्ही डी इन टू ओके अँड व्ही डी ची व्हॅल्यू काय घेतली आपण हा व्हेलॉसिटी ऑफ होल्स इज इक्वल टू जे अपॉन जे अपॉन पीई घेतली व्ही डी इज इक्वल टू जे अपॉन पीई ओके देन इक्वेशन टू अँड इक्वेशन थ्री इज रिटर्न इन इक्वेशन नंबर हा टू अँड थ्री इन रिटर्न इन इक्वेशन नंबर वन देअरफोर हॉल व्होल्टेज व्ही एच इज इक्वल टू काय आलं आपलं जे बी डब्ल्यू अपॉन पी इन टू ई पी इन टू ई Then next step is write value of J. What is J here? Write J in this equation. Kon sangte? Constant density. Ha, J is equal to. Kaya lihnaar tumi? J is equal to. Current density. Current upon? Ha, J is equal to. Area. Current upon? I upon A. I upon A. Put value here. Put here J is equal to. J is equal to I by A. Ha? I upon A. Aapalyal hai put up karayacha. ए म्हणजे काय हो व्हॉट इज ए हे विल स्टॉप क्रॉस सेक्शनल एरिया ठीक आहे ए म्हणजे डब्ल्यू इंटू टी असते नंतर आपण नेक्स्ट स्टेप घेऊ नेक्स्ट लेक्चरला ठीक आहे विल स्टॉप इट हियर आणि प्रत्येकाने नोटबुक मला नेक्स्ट लेक्चरला एका एकाने स्कॅन करून पाठवायचे ठीक आहे